नमस्कार. आजच्या रेसिपी आणि एक इंटरेस्टिंग जेवण. आज आम्ही कॉन्टिनेंटल जेवण करूया, 5 स्टार स्टाईलिंग करूया. कॅरिबियन स्पेशल जमैकाचे जर्क चिकन. आणि हे जर्क चिकन हांव स्वता जमैकान त्यांच्या वांगडा शिकला, जमैका वचोन. तर हे मिरसांग्यो, एका स्कॉच बोनेट म्हणतात. हे जर मेळना जाल्यार तुम्ही ग्रीन चिली यूज करात, हरवी मिरसांग यूज करात. म्हणजे देठ काढून घ्या. जर तुमकां चड स्पायसी नाका जाल्यार तुम्ही त्याचे बियो काढून घ्या. एक कांदो हांवें डायस करून घेतला, अशें रफ कातरून घेवप. आणि हे स्प्रिंग ऑनियन 3, 7 ते 8 लसूण. आणि हे हाले 2 ग्राम असा, 2 टेबल स्पून मिक्स हर्ब्स, मिरयो, एका होल पिमेंटो म्हणटा. आता आम्ही हे सगळे बरे वाटून घेऊया. एका ब्राउनी म्हणटा. ब्राउनी ना जाल्यार तुम्ही सोया सॉस यूज करा. विनेगर घालया. आणि हे कुकिंग ऑइल आणि घालया तेल. फ्रेश लिंबू पिळून घेऊया आणि एका या भाशेन आमी बरे वाटून घेऊया. हे आमचे वाटप झाले आसा. आता हे पळयात कितले हात कशे जाला ते. असे रफ उरतले. 6 महिने तुम्ही हे फ्रिजीन दवरपाक शकता. 6 महिने कांयच जावपाना. आता आमी चिकन बरे भशेन धुवन घेऊया. बरे धुवपा जाय एका चिकनाक. 2 ते 3 फावटी बरे धुवन घेऊया. आणि चिकन धुवन जाल्या उपरांत हे भाशेन तेका कट मारया. आणि आता आम्ही हे सॉस घालून एका मॅरिनेट करूया. जितले तुम्ही मॅरिनेट करतले तितले तुमका प्रोडक्ट बरे मेळटले. आता आम्ही दुसरे दिसा रोस्ट करतले हे चिकन. आता सारखे चिकन मॅरिनेट झाले आसा. हे भाशेन बेकिंग ट्रेचेर एका सारखे मांडप आणि त्याच्या वयल्यान एक्स्ट्रा सॉस. आता ओव्हन आमचे प्री हीट झाले आसा. 5 मिनटां पयलीं ओव्हन चालू करप. अशें गरम जावपा जाय. आणि 200 डिग्री टेम्परेचर सेट करात. 30 ते 40 मिनटां लागतले. आणि हे भाशेन आमचे चिकन तयार. जसे आमचे तंदुरी चिकन आसा न्ही, त्याच भाशेन त्यांचे हे जर्क चिकन खूप प्रसिद्ध आणि पॉप्युलर आसा. बरे टेस्टी आणि बरे रुचीक लागता. तुम्ही ट्राय करून पळोवपा जाय, तुमकां बरे लागतले. हे चिकन सलाडा वांगडा नाजाल्यार फ्रेंच फ्रायजा वांगडा सर्व करा. मेळया दुसऱ्या व्हिडिओन. देव बरें.